माझी बायको निदान माझं विषय तरी बघ. काय काय ओळखलं? तू माझी विश्वाली बायकोसाठी येणं झालं असतं. काय चंद्र माझ्या देवीवर विश्वास बाबा मातेच्या मडक्यात माझ्या आमचा आराध्य दैवत ती पार्वती माता आहे. माझा विश्वास होता माझ्या देवीवर. मग आज आपलं रक्षण ती आईच करू शकते. हे आई मी पाताळातून आलोय. तयारी तुझी भयंकर आहे. पण आता ही जागाची आता ही तुझ्या भवनाची आहे. माझा गरीबाचा आहे. मला काहीतरी 4 दिवस जगाचा बाळा काय मला मरण आलं तरी चालेल. इच्छा होती तुझ्यामुळे राहिली. तुझी कन्या मला हवी होती. नशिबात नाही तर काही एक मिळालं नाही. इतक्या सल्ल तरी आता मिळालं नाही. ती मला हवीच आहे. आता तुझा विश्वास देवतेवर आहे. माझी देवी मग एकच्या मातीच्या मडक्यात आता माझी तुझा आवार करी माझा छावण्याची तुझ्या बापाचे घर भरले आणि ते फोडण्यासाठी माझा आगमन इथपर्यंत माझ्या भक्तांना छळण्याचं कर्तव्य करतोय. माझ्या भक्तांवर निर्माण